देवगड आनंदवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर हरिनाम सप्ताहाची शुक्रवारी घट पाण्यात सोडून सांगता होणार आहे। हरिनाम सप्ताह आनंदवाडी दीड दिवसाचा सप्ताह असतो आमचा आणि त्याची 1:30 वाजता इकडे पारा धरला जातो, टाळी धरली जाते। मग तो सप्ताह आमचा दीड दिवसाचा असल्यामुळे ज्या दिवशी सकाळी 9 साडेनऊला सुरू झाला दुसऱ्या दिवशी तेवढ्याच टायमिंगला तो समाप्त करतो। तो समाप्त झाल्यानंतर म्हणजे इकडे जो मंदिरात आपण जो टाळ मधून वारकरी नाचत असतो ते आणि त्याच्यानंतर
त्या रात्री संध्याकाळी 6 वाजल्यापासून आमचे पूर्ण रात्र दुसऱ्या सकाळी 6पर्यंत दिंडे असतात. इथे भजन चालूच असते कंटिन्यू आणि ते दिंडे असतात. ते झाल्यानंतर आज सकाळपासून हंडी वगैरे फोडून त्याच्या आधी 10 अवतार खेळले जातात. सगळे बाळगोपाळ मिळून सर्व घरातून काल्याचा प्रसाद आणला जातो, गोड पदार्थ भाजी वगैरे, आणि तो सर्वांना दिला जातो. आणि तिकडे दहीहंडी फोडली जाते. आणि मग दुपारी त्याच्यानंतर गाव प्रदक्षिणा वगैरे होऊन सगळं 1-2 वाजेपर्यंत सगळं होतं. नंतर आज संध्याकाळी परत 7 वाजता आरती होणार, रात्री परत 12 वाजता आरती होणार, पहाटे 4 वाजता आरती होईल. उद्या दुपारी 12 वाजता आरती करणार नैवेद्य दाखवून, आणि महाप्रसाद वगैरे दुपारी नंतर होणार. ती आरती झाल्यानंतर महाप्रसादानंतर मग संध्याकाळी 6 वाजता उद्या विसर्जन. म्हणजे आमचा सप्ताह 3 दिवसाचा कार्यक्रम पूर्ण असतो. आमच्या दिंड्या 5 असतात. एक शाळेची दिंडी असते सार्वजनिक, संध्याकाळी 6 वाजता चालू होते 8:30पर्यंत. आणि त्याच्यानंतर आमची 4 वाड्या आहेत. आनंदवाडी गावामध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा 4 वाड्या आहेत. तर प्रत्येक वाड्याची एक दिंडी असते. दरवर्षी प्रत्येकाला पहिला मान असतो. तो यावर्षी पूर्ववाड्याला होता. मग ते असे पूर्ववाड्या म्हणजे 4 वाड्यांची 4 दिंड्या रात्री चालतात आणि ती एक संध्याकाळी, टोटल 5 दिंड्या असतात. आणि मंदिरामध्ये पहारे म्हटलं तर तुम्ही आमच्या वाडीचे 4 झाल्यानंतर महिलांचं आहे, आमच्या आनंदवाडी महिला मंडळ, त्यांचा एक पारा असतो. त्याच्यानंतर नरेंद्र महाराज संप्रदायवाले आहेत, त्यांचा एक पारा असतो सार्वजनिक, ते सर्व देवगडमध्ये. त्याच्यानंतर देवगड किल्ला, देवगडमधील स्थानिक लोक महिलांचा एक पारा आहे, स्वानंद भजन मंडळ, तो एक महिलांचा 1 तासाचा कार्यक्रम त्यांचा पारा होतो. त्याच्यानंतर किल्ल्यातले 2 महिलांचा आणि पुरुषांचा असे 2 1-1 तासाचे पारे होतात, त्याचे झाले. आणि त्याच्यानंतर पाटतरवाडीतले एक पार झाला 1 तासाचा, आणि 1.5 तासाचे दाभोळचे 2 वारकरी झाले. आणि त्याच्यानंतर वडाकरचं हनुमान प्रसादी भजन मंडळ एक झालं 2 तासाचं. त्याच्यानंतर पुजारी बुवा नाडांचे विजय पुजारी, त्यांचं एक 2 तासाचं भजन झालं. त्याच्यानंतर आमचे मानाचे सरवणकर आहे, वानिवडे गावचे सरवणकर मंडळ आहे. ती आमची पूर्वंपार म्हणजे सप्ताह जो आमचा 1936 साली सुरू झाला, त्यावेळीपासून ते आमच्या लोकांच्या सहवासात असल्यामुळे त्यावेळीची कारवं वगैरे होती, तर ते सर्व संपर्कात होते. सप्ताह उभा करायला ते आमच्या मदतीला आलेले होते, आचरा आणि सरवणकर वानिवड्यातले लोक. म्हणजे आजपर्यंत सरवणकर लोक आहेत ते दरवर्षी सकाळी हजेरी लागतात. आणि मग तो रात्री सप्त्याच्या पहाटे 4ची आरती जी असते आमची काकड आरती, त्या आरतीला ते 2 तासाचा पारा करतात, म्हणजे 4 ते 6, की त्यांना मग तो पारा झाल्यानंतर वेशीच्या बाहेर वाजवत सन्मानाने त्यांना निरोप दिला जातो. वातावरण पूर्ण भक्तिमय वातावरण असतं. आणि आम्ही सगळे मच्छीमार असल्यामुळे आमचा मच्छीचा व्यवसाय, या 3 दिवसामध्ये मच्छी मारली जात नाही, एवन खाल्ली पण जात नाही. मच्छी, दारू, मटण काहीच खात नाही, सर्व पूर्ण शाकाहारी असतं. आणि पूर्ण भक्तिमय वातावरण म्हणजे आमच्या जे माहेरवासनी आहेत, आमच्या बहिणी आहेत, आत्या, ते जे मुंबईला आहेत, कुठे परगावी दिलेले आहेत, त्या सगळ्या त्या दिवशी हजर होतात. आदल्या दिवशी मुंबईतली चाकरमानी आहेत, ते सगळे हजर होतात. आणि ते पूर्ण जोशामध्ये, म्हणजे तो संचार तो आमचा पांडुरंगाचं तो सत्वच तसं आहे, ते सगळं भारावूनच टाकतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.